तर अमेरिकेच्या इंडिपेंडन्स डेसाठी हुवर डॅमला आलेल्या नागपुरी देशपांडेच्या रामराम. तो पोट्टे हो, गरमीच्या दिवसात आलो इकडे हुवर डॅमला. बहुत पोट्ट्यांनी सांगितलं होतं बहुत गरमी राहते. आता आपण काय नागपूरचे पोट्टे, आपल्याला तशी गरममध्ये राहण्याची सवय आणि 47-48 डिग्रीमध्ये राहण्याची सवय. तर इकडे हुवर डॅमला पण तशीच गरमी आहे भाव. इकडे सध्या 42 डिग्री टेम्परेचर आहे आणि पुरी ड्राय गरमी. नागपूरचीच आठवण आली तर म्हटलं तुम्हाला एकदा टूर पण देऊन देतो हुवर डॅमचा. तर हा आहे लेक मीडच्या वरचा ब्रिज. बघा केवढा मोठा ब्रिज आहे. आणि हे खालती जे दिसते ते आहे कोलोरॅडो रिव्हर. आणि या कोलोरॅडो रिव्हरवर हा दिसते समोर हुवर डॅम. हे बघा किती मोठा हुवर डॅम आहे. आणि तो स्पॉट जो तिथे दिसून राहिला तिथून पडला होता आमिर खान खालती धूम 3मध्ये, आठवते ना. आता मी याच्यानंतर जाणार आहे लास वेगसला. आणि लास वेगसला जातो जरा ज्वारी पंती करायला. आणि पुढचा व्हिडिओ बनवतो मग ग्रँड कॅनियनमधून.